मध्ये, बस मध्ये, कॉलेज मध्ये, कामावर, इनफॅक्ट देवदर्शनाच्या लाईनीत सुद्धा या पुरुषांच्या आमच्या अंगावरून फिरणाऱ्या किळसवाण्या नजरा आणि केलेले घाणेरडे स्पर्श हे आमच्या लक्षात येत नाही असं वाटतं का ना तुला? स्त्रियांकडे बघण्याचा या पुरुषांचा दृष्टिकोन बदलायला नकोय. रिंकू पाटील किंवा निर्भया सरकार जेव्हा केसेस उभ्या राहतात ना, तेव्हा हा समाज काय करतो? तर मेणबत्त्या घेऊन उभा राहतो. तेव्हा मला माझे बाबा योग्य वाटतात, कारण का त्यांना कळलेलं आहे आता मेणबत्त्यांनी मशाली पेटायला हव्या. कृष्णा अगोदर 7 मुली मारल्या कंसानी. वसुदेवानी कृष्णाला वाचवलं, 7 मुलींना का नाही वाचवलं? बाप होता ना तो त्यांचा पण. उमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड, डोळा सुकलेले पाणी. बाबा, तुझं ऑफिस खूप लांब गेले म्हणून तुला लवकर येता आलं नाही. एवढ्या लांबून आल्यावर खूप दमतोस ना रे. आज आलास की मला उठव, मी तुझे पाय चेपून देईन. तुझी लाडकी मुग्धा. मुग्धा, मला दिसला तिथे तो. विचारत होता मुग्धा विषयी. आज नाही सोडणार तुम्हाला. मुलगी आता चांगली मोठी झाली असेल तुमची ना. स्वप्नातल्या गावामध्ये मारू मग फेरी, खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टी तली परी. बांधीन मी थकलेल्या हातांचा झुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना. एकदा तुमच्या या मुलीला विश्वासात घेऊन सगळं खरं खरं सांगून टाकलं असतं तर तुझ्या जगातून बाबा हरवे नका ग. मोठेपणी बाबा तुला आठवे नका ग. तुझ्या जगातून बाबा हरवे नका ग. मोठेपणी बाबा तुला आठवे नका ग. ससुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये. जगातले सगळ्यात चांगले बाबा आहात. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. आयांनो, पोरीला जन्म द्यायला घाबरायचं नाही, आणि पोरींनो जन्माला आल्यावर कोणाच्या बापाला घाबरायचं नाही.